नमस्कार. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हे बघणार आहोत की एका आर्थिक सल्लागाराची, एका फायनान्शियल एक्सपर्टची आपल्या आयुष्यामध्ये काय भूमिका असते. माझं नाव समीर माचवे आणि माझ्या या फिंदास मराठी चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करतो. खूप लोक आज मोबाईलमधल्या ॲपमधनं गुंतवणूक करण्याचा प्रयत्न करतात. माझ्या हिशोबाने असं करणं त्यांच्यासाठी लाँग रनमध्ये घातक असणार आहे. असं मी का सांगतो हे ह्या व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्हाला पूर्णपणे कळलेलं असेल. एखाद्या आर्थिक सल्लागाराकडनं गुंतवणूक करणं हे आपल्यासाठी काय योग्य आहे आणि त्याचा एक्झॅक्टली काय रोल आहे हे जर तुम्हाला कळलं, हे जर तुम्हाला पूर्णपणे कळलं तर आय एम शुअर की तुम्ही कधीच स्वतःच्या डोक्याने स्वतःची गुंतवणूक करणार नाही. त्याच्यासाठी मी काही उदाहरणं देतो. 2007-08 मध्ये जे लोक स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करत होते तो काळ जरा आठवून बघा. त्यावेळेस अमेरिकेमध्ये सबप्राईम क्रायसिस झालं होतं, लेमन ब्रदर्सचं मेल्टडाऊन झालं होतं आणि स्टॉक मार्केट जगभरात कोसळले. भारतीय स्टॉक मार्केट देखील 60-62% क्रॅक झालं, पडलं. त्यावेळेस बहुतांश लोकांनी आपले पैसे काढून घेतले. आपल्या गुंतवणुकी ज्या स्टॉक्समध्ये असतील, म्युच्युअल फंडमध्ये असतील, त्या सगळ्या गुंतवणुकी त्यांनी काढून घेतल्या. आणि असं का केलं तर त्यांना भीती वाटली की आता स्टॉक मार्केटमध्ये आपल्याला खूप मोठं नुकसान होईल आणि मग ते नुकसान कदाचित कधीही भरून निघणार नाही. दिस इज दी एंड ऑफ दी स्टॉक मार्केट. आणि म्हणून इक्विटी बेस्ड इन्व्हेस्टमेंट्स त्या लोकांनी काढून घेतल्या. त्यावेळेस मी नोकरी करत होतो. माझा पगार साधारण 20-22 हजार रुपयाच्या घरात होता आणि त्या काळामध्ये मी सोसायटीमधनं लोन घेऊन दर महिन्याला 33,000 रुपये अशी गुंतवणूक करत होतो. बहुतांश लोक जे माझे मित्र होते, ज्यांना माहिती होतं की मी असं करतोय, ते मला पूर्णपणे वेडा समजत होते, ठार वेडा समजत होते. कारण मार्केट रोज कोलॅप्स होत होतं, रोज मोठ्या मोठ्या अमाऊंटचं करेक्शन होत होतं अँड आय वॉज इन्व्हेस्टिंग कन्सिस्टंटली. मी साधे म्युच्युअल फंड्समध्ये गुंतवणूक करत होतो. त्यावेळेस मी साधारण 9 ते 10 महिने 33,000 रुपये महिना याप्रमाणे गुंतवणूक केली. माय वाईफ वॉज मॅनेजिंग ऑल दॅट इन्व्हेस्टमेंट फॉर मी ॲट दॅट टाईम. आणि असं करत असताना जी लोक मला वेडं समजत होते, कालांतराने त्या फॉलमधनं रिकवर व्हायला स्टॉक मार्केटला साधारण 3 वर्ष लागले. पुन्हा थोडंसं मार्केट करेक्ट झालं आणि 5 वर्षांनी निफ्टी रीच दी सेम लेवल ऑफ अराउंड 6400 दॅट टाईम. पण आज जर आपण बघितलं, आज निफ्टीची व्हॅल्यू साधारण 18,000च्या लेवलला आहे. माझी त्या काळची गुंतवणूक साधारण निफ्टीच्या 3,000-2,500 या लेवलला झालेली. राईट. सो यू कॅन इमॅजिन दी अमाऊंट ऑफ रिटर्न्स दॅट आय कुड गेट बिकॉज ऑफ दॅट वन डिसिजन ऑफ इन्व्हेस्टिंग ड्युरिंग दी फॉल. आता हे लॉजिक सगळ्यांना माहिती आहे. हे वॉरेन बफेटचे कोट्स आपण अनेकदा वाचलेले आहेत की बाय लो सेल हाय, बट ॲक्च्युली पीपल डोंट डू दॅट. आपल्याला असं दिसतं की ह्या कालावधीत जर तुम्ही डेटा जाऊन पाहिला तर भारतीय गुंतवणूकदारांनी त्यावेळेस फक्त विक्री केलेली आहे. 1% लोकांनीसुद्धा त्या फॉलमध्ये गुंतवणूक केलेली नाही. त्याच्यानंतर अगदी रिसेंट हिस्ट्रीमध्ये कोविडचा फॉल झाला. फर्स्ट वेव्ह जेव्हा कोविडची आली तेव्हा स्टॉक मार्केट 40% पडलं. त्यावेळेस देखील मी गुंतवणूक केली. माझे जे गुंतवणूकदार होते, माझे जे क्लायंट्स होते, त्यांनासुद्धा मी गुंतवणूक करायला लावली. त्याच्यानंतर काय झालं तुम्ही बघितलं आहे. 7 ते 8 महिन्यात मार्केट पूर्ण वर गेलं अँड दी मनी वॉज मेड. एका वर्षामध्ये साधारण 70-80% स्टॉक मार्केटने रिटर्न्स दिले. आता त्यावेळेचा एक डेटा मी तुम्हाला सांगतो. मी नॉर्मली बऱ्याच म्युच्युअल फंड कंपन्यांच्या संपर्कात असतो. त्यावेळेस मी काही म्युच्युअल फंड कंपन्यांचे जे सिनियर्स होते त्यांच्याशी बोललो तर त्यांनी मला एक युनिक डेटा सांगितला की ज्या लोकांनी डायरेक्ट फंड्समध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली आहे त्याच्यापैकी 60 ते 70% लोकांनी कोविडच्या फॉलमध्ये त्यांच्या गुंतवणुकी बंद केल्या. हे असं का झालं? कारण ह्या व्हिडिओमध्ये मला जो सांगायचं आहे तेच हे कारण आहे की लोकांना कधी गुंतवणूक करावी, कधी बाहेर यावं हे माहीत नाही. आत्ता रिसेंटली ऑक्टोबरच्या महिन्यामध्ये आम्ही आमच्या क्लायंट्सच्या जवळपास 20-25 कोटीचं प्रॉफिट बुकिंग केलं. नाऊ इथे आमचा रोल काय आहे? व्हॉट आर वी ट्राईंग टू डू हिअर? आपल्याला जे पैसे मिळतात, सगळ्यात पहिले हे समजून घ्या की तुम्ही जेव्हा म्युच्युअल फंड म्हणा, स्टॉक्स म्हणा, ह्याच्यामध्ये गुंतवणूक करता तेव्हा तुम्हाला जे पैसे मिळतात ते कशामुळे मिळतात? नॉट बिकॉज दी स्टॉक गोज अप, नॉट बिकॉज दी म्युच्युअल फंड NAV इन्क्रीजेस. असं जरी आपल्याला वाटत असलं प्रथम दर्शनी की असं होतं, तर इन रियालिटी तसं होत नाही. एक उदाहरण मी तुम्हाला देतो.
आपला जो बॉम्बे स्टॉक एक्सचेंजचा सेन्सेक्स आहे याची स्थापना 1979ला झाली, तेव्हा त्याची व्हॅल्यू 100 ठेवण्यात आली होती. आता ती 60,000च्या आसपास आहे. म्हणजे जर तुम्ही काढलं हिशोब तर 42 वर्षात सेन्सेक्स हा 16.5% चक्रवाढ व्याजाने वाढलेला आहे. हे झालं गणित. ह्याला आपण म्हणतो इन्व्हेस्टमेंट रिटर्न. म्हणजे फॉर एक्झाम्पल एखाद्या माणसाने जर 100 रुपये गुंतवले असते सेन्सेक्समध्ये 1979 साली, तर आज त्याचे 60,000 रुपये झाले असते आणि त्याचा पैसा हा 16% 16.5% चक्रवाढ व्याजाने वाढलेला असतं. हे गणित झालं. दिस इज व्हॉट वी कॉल इन्व्हेस्टमेंट रिटर्न. पण माझा प्रश्न हा आहे की असे किती इन्व्हेस्टर तुम्हाला माहिती आहेत की ज्यांना खरंच एवढे चांगले पैसे मिळाले? समाजात तुमच्या मित्रमंडळींमध्ये, नातेवाईकांमध्ये असे किती इन्व्हेस्टर्स तुम्हाला माहिती आहेत ज्यांना खरंच 16%नी इतके वर्ष 40 वर्षाचं रिटर्न मिळाले? तर असे इन्व्हेस्टर्स बोटावर मोजण्या इतके. ह्याचं कारण काय? याचं कारण हे की त्यांचं बिहेवियर प्रॉपर नाही. जो फायनान्शियल एक्सपर्टकडे आपण जाऊन गुंतवणूक करण्याचा माझा अट्टहास आहे तो एवढ्यासाठी आहे की त्या फायनान्शियल एक्सपर्टमुळे तुमचं बिहेवियर कंट्रोल होतं. आज यू कॅन वॉक इन टू एनी म्युच्युअल फंड ऑफिस ऑर एनी स्टॉक ब्रोकर आणि तुम्ही स्टॉक्स घेऊ शकता स्वतःच्या डोक्याने. तुम्हाला कुठल्याही सल्लागाराची गरज नाही. सल्लागाराचा रोल तेव्हा चालू होतो जेव्हा आपल्याला काहीतरी विचित्र मार्केटमध्ये घडतं, जेव्हा आपलं बिहेवियर मॅनेज करावं लागतं. कोविडच्या वेळेस त्या फॉलमध्ये माझ्याकडे असलेल्या गुंतवणूकदारांनी 96% लोकांनी त्यांची SIP चालू ठेवली, जेव्हा की डायरेक्ट SIP करणाऱ्या फंड हाऊसमधनं हा डेटा आला की 70% लोकांनी त्यांची SIP बंद केली. व्हॉट इज दिस? मी काय करतोय? मी त्यांचं फक्त बिहेवियर कंट्रोल करतोय. मार्केट रिॲक्शन देतं आहे आणि त्याच्या अगेन्स्ट तुम्ही कसे वागता ह्याच्यावर सगळा खेळ अवलंबून आहे की तुम्हाला पैसे मिळणार आहेत का नाही. सेन्सेक्स वाढला पण सगळ्या लोकांना का नाही पैसे मिळाले? कारण त्याला कारणीभूत आहे त्यांची वागणूक, त्यांची रिॲक्शन टू व्हॉट हॅपन्स इन दी मार्केट. 2008 साली मार्केट जेव्हा पडलं, मॅक्सिमम लोकांनी त्यांचे पैसे काढून घेतले. ती एक रिॲक्शन होती. माझ्यासारखे काही 2% लोक असतील ज्यांनी त्यावेळेस पैसे टाकले. माझ्यासारख्या एखाद्या वेड्यापिच्या माणसांनी लोन घेऊन पण पैसे टाकले. नाऊ दॅट इज माय रिॲक्शन. हे दोन्ही बिहेवियर्स वेगळे आहेत. या दोन्ही ज्या रिॲक्शन्स आहेत त्या कम्प्लिटली वेगळ्या आहेत आणि त्याच्यातनं निर्माण झालेला कॉन्सिक्वेन्स, परिणाम हा पण कम्प्लिटली वेगळा आहे. सो जो फायनान्शियल एक्सपर्ट, जो आर्थिक सल्लागार आहे, त्याचा रोल आहे की तुमचं बिहेवियर कंट्रोल करणं, ना की तुम्हाला बेस्ट पॉसिबल फंड शोधून देणं किंवा बेस्ट पॉसिबल ॲसेटमध्ये तुमचं पैसे टाकणं. बेस्ट पॉसिबल ॲसेटमध्ये पैसे टाकूनसुद्धा तुम्हाला ते पैसे मिळतील ह्याची काही शाश्वती नाही आहे. बिकॉज इट ऑल डिपेंड्स ऑन युअर बिहेवियर, हाऊ यू बिहेव. आणि बहुतेक वेळास लोकांना हे कळत नाही. भारतामध्ये 3 ते 4% लोक आहेत जे एका आर्थिक सल्लागाराच्या मार्फत स्वतःची गुंतवणूक करतात. बाकीचे लोक स्वतःचा डोकं लावायचा प्रयत्न करतात. कधी कधी ते सल्लागाराला सुद्धा सल्ला देतात, विच इज रिडिक्युलस. सो इथे सल्लागाराचा मेन रोल आहे तुमचं बिहेवियर कंट्रोल करणं. आणि चांगला सल्लागार शोधताना पण तुम्ही हे बघितलं पाहिजे, 2 गोष्टी बघितल्या पाहिजेत. पहिलं, तो स्वतः त्या ॲसेट क्लासमध्ये गुंतवणूक करतो का, त्याचं डिस्क्लोजर त्यांनी केलं पाहिजे, त्यांनी त्याची स्वतःची गुंतवणूक दाखवली पाहिजे. आणि दुसरं, त्याचा या गोष्टीचा अभ्यास किती आहे आणि हाऊ गुड ही इज ॲट मॅनेजिंग युअर बिहेवियर. सो त्याचा फोकस हा तुम्हाला एखादी गोष्ट विकण्याकडे नसून तुमचं एज्युकेशन करण्याकडे असला पाहिजे. मग तो व्यक्ती तुमचं बिहेवियर प्रॉपर मॅनेज करू शकेल. दॅट इज दी रोल ऑफ अ फायनान्शियल एक्सपर्ट इन युअर लाईफ. जर तुम्हाला हे कळलं की फायनान्शियल एक्सपर्टचा रोल हा नाही आहे की मला सगळ्यात भारी म्युच्युअल फंड शोधून देणे किंवा मला सगळ्यात भारी ॲसेट शोधून देणे आणि माझे पैसे एकदम भारी ठिकाणी लावणे, हा रोल आहेच. पण त्याच्यापेक्षा मोठा रोल आहे की जेव्हा गडबड होईल, जेव्हा मार्केट इरॅटिक बिहेव करेल, जेव्हा मार्केटमध्ये करेक्शन्स येतील, त्यावेळेस मला गाईड करणं, हा त्याचा मोठा रोल आहे. माझं बिहेवियर कंट्रोल करणं. किंवा कधीकधी अशी वेळीवाकडी संधी येते समोर. बिटकॉईन झालं, लोक काही करतात, बिटकॉईनमध्ये पैसे टाकून देतात विदाऊट अंडरस्टँडिंग. नॉट दॅट बिटकॉईन इज बॅड, बट दी क्वेश्चन इज, डू यू रिअली अंडरस्टँड इट अँड डू यू रिअली नीड इट? हा खरा प्रश्न आहे. सो अशा जेव्हा संधी येतात, जेव्हा आपण वेडंवाकडं वागण्याची शक्यता असते, त्यावेळेस तो आर्थिक सल्लागार आपलं बिहेवियर कंट्रोल करतो का, हा खरा प्रश्न आहे. सो इफ यू आर थिंकिंग की एक फायनान्शियल एक्सपर्टचा रोल फक्त हाच आहे की तुम्हाला सगळ्यात भारी फंड शोधून देणे, तर यू मे बी मिस्टेकन. सो तुमचा आर्थिक सल्लागार शोधताना या गोष्टीची काळजी घ्या की त्यांनी तुम्हाला एज्युकेट केलं पाहिजे,
तुमची जी आर्थिक साक्षरता आहे ती वाढली पाहिजे आणि तुमचं बिहेवियर इन अ प्रॉपर वे व्हायला पाहिजे. याचं मूळ कारण असं आहे की मार्केट उद्या वर जाणार आहे का खाली जाणार आहे हे आपण कोणीच सांगू शकत नाही. फक्त ते वर गेल्यावर काय करायचं आणि खाली गेल्यावर काय करायचं, आपलं बिहेवियर कसं ठेवायचं हे सर्वस्वीपणे आपल्या हातात आहे. इफ दॅट इज कंट्रोल्ड, I can guarantee you nobody can stop you from making lot of money in the stock market. So this is what I wanted to communicate in today's video. I hope तुम्हाला हा मुद्दा कळलेला आहे आणि तुम्ही याच्यावर विचार करा. एक छोटीशी न्यूज तुमच्यासाठी आहे. मी माझं स्वतःचं पुस्तक लिहायला घेतलेलं आहे आणि येत्या 2-3 महिन्यात ते पुस्तक तुम्हाला देखील उपलब्ध होणार आहे. आणि ते पुस्तक अर्थातच माझा विषय पैशाशी निगडीत असणार आहे. सो ज्या लोकांना त्या पुस्तकाबद्दल कुतूहल आहे, ते पुस्तक वाचावंसं वाटतं, अशा 50 लोकांना त्याची कॉपी मी फ्री देणार आहे. सो तुम्हाला जर ते पुस्तक फ्रीमध्ये हवं असेल तर कॉमेंट्समध्ये लिहा की आय नीड अ फ्री कॉपी. ओनली फर्स्ट 50 पीपल आर गोइंग टू गेट दॅट बुक कम्प्लिटली फ्री. दॅट बुक इज कमिंग आय होप बाय इन द नेक्स्ट 2-3 मंथ्स. त्याप्रमाणे माझं काम चालू आहे त्याच्यावर. सो मला आवडेल जर तुम्ही ते पुस्तक वाचलंत आणि त्यातनं तुमचा फायदा झाला तर मला निश्चितच आवडेल. आज मी इथेच थांबतो. धन्यवाद. या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडला तर अवश्य लाईक द्या आणि आपल्या सोशल मीडियावर देखील सबस्क्राईब करा. आत्तापर्यंत जी काही साथ दिलेली आहे, जे काही व्हिडिओजला तुम्ही प्रतिसाद दिला आहे त्याबद्दल धन्यवाद. बाय बाय. टेक केअर. हॅव एन अबंडंट लाईफ.